नमस्कार मित्रांनो, गव्हर्नमेंट एक्झाम गुरु या आपल्या आवडत्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, आपण या चॅनलवर RTO गव्हर्नमेंट एक्झाम AMVI 2020 परीक्षेची तयारी करत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही एकही व्हिडिओ बघितली नसली या चॅनलची तरी तुम्हाला सगळ्या व्हिडिओ या प्लेलिस्टमध्ये मिळू शकतील. तर मित्रांनो, त्या सगळ्या व्हिडिओ बघून घ्या आणि आपली 5वी व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, बघा स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न आहे, ड्रीम्स ऑफ माय फादर हे आत्मचरित्र कोणी लिहिले? ड्रीम्स ऑफ माय फादर हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर ऑप्शन आहेत बघा, इंदिरा गांधी, बराक ओबामा, शेख हसीना आणि बेनझीर भुट्टी. तर बरोबर उत्तर आहे बराक ओबामा. ड्रीम्स ऑफ माय फादर हे आत्मचरित्र बराक ओबामा यांचे आहे. पुढचा क्वेश्चन बघा, मॅथचा क्वेश्चन आहे बघा, 2 मिनिटात सॉल्व्ह करतो. रमाकांत एका शालेय वर्षात 198 दिवस उपस्थित होता. त्याची वर्षातील उपस्थिती 90% असल्यास त्या शाळेत किती दिवस भरले होते? बघा, रमाकांत हा 198 दिवस उपस्थित होता. 198 दिवस उपस्थित असताना त्याची वर्षातली उपस्थिती 90% भरली होती. तर 100% जर असेल तर किती दिवस भरतील? तर बघूया आपण. मित्रांनो, पहिल्यांदा असे मान्य करून घेऊ आपण. बघा, 100पैकी 90% उपस्थिती भरली होती, म्हणजेच x पैकी 198 दिवस भरले होते. म्हणजे पूर्ण दिवस किती आहेत? x दिवस आहेत. तर x दिवस आपल्याला काढायचे आहेत. x दिवस काढण्यासाठी तिरकस गुणाकार करणार मित्रांनो. x = घेणार आणि 100 गुणिले 198 भागिले 90 करणार आणि भागाकार करणार. बघा, 0ला 0 गेला, त्याच्यानंतर 3 त्रिक 9, त्यानंतर 3 सक 18 उरला एक, परत 3 सक 18 उरले 66 इथं. त्याच्यानंतर 3 दुणे 6, 3 दुणे 6 बरोबर उरले 22. 22 गुणिले 10 उत्तर काय आलं पाहिजे? 22 गुणिले 10 म्हणजे 220. 220 उत्तर बघूया आपण, आहे का ते 220 उत्तर? तर बघा, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. 220 उत्तर बरोबर आहे. तर त्या शाळेचे 220 दिवस पूर्ण शाळा भरली होती आणि त्यापैकी 198 दिवस म्हणजे 90% उपस्थिती लागली होती रमाकांतची. पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 59. विधानसभेचे विसर्जन करण्याचा सल्ला राज्यपालांना कोण देतो? बघा, विधानसभेचे विसर्जन करण्याचा सल्ला राज्यपालांना कोण देतो? तर ऑप्शन 1 मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री आणि लोकायुक्त. तर कोणाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये देऊन चला. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे मुख्यमंत्री. मुख्यमंत्री हा राज्याचा राज्याचा प्रमुख असतो. या नात्यानं तो मुख्यमंत्री सांगेल तसे राज्यपालांना वागावं लागतं. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जसे निर्णय देईल तसा निर्णय राज्यपालांना घ्यावा लागतो. म्हणून विधानसभेचे विसर्जन करण्याचा सल्ला जर मुख्यमंत्र्यांनी राज्यपालाला दिला तर त्याचं विधानसभेचं विसर्जन व्हायला लागतं. तर बघा, पुढचा क्वेश्चन आहे, भारतात प्रत्यवर्षी धारेची AC दिशा एका सेकंदात टिंबटिंब वेळा बदलते. AC दिशा, AC करंटची दिशा किती वेळा बदलते असं विचारलेलं आहे आणि त्याचं बरोबर उत्तर आहे 100 वेळा बदलते. पुढचा क्वेश्चन बघा, कानूसन्याल कशाशी संबंधित आहे? कानूसन्याल कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे खेळ, जैवतंत्रज्ञान, सिनेमा आणि कष्टकरी शेतकरी चळवळ. तर बरोबर उत्तर आहे कष्टकरी शेतकरी चळवळ. पुढचा क्वेश्चन बघा, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. उच्च न्यायालय हे कुठं असतं? तर राज्यामध्ये असतं. प्रत्येक घटक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय आहे. तर बघा, सरन्यायाधीशांची नियुक्ती हे राष्ट्रपती करत असतात आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. तसेच उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती राष्ट्रपतीच करत असतात. मग ह्या प्रश्नाचं उत्तर बघा काय असू शकतं? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? तर राज्यपाल, राष्ट्रपती, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान. बरोबर उत्तर राष्ट्रपती. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची सुद्धा नियुक्ती राष्ट्रपतीच करत असतात. पुढचा प्रश्न बघा, महर्षी कर्वेंनी टिंबटिंब येथील विधवेशी पुनर्विवाह केला होता. तर ती विधवा कुठं राहत होती? बघा, ऑप्शन 1 आहे सेवा सदन, ऑप्शन 2 आहे शारदा सदन, ऑप्शन 3 अनाथ बालिकाश्रम आणि ऑप्शन 4 आहे मुक्ती सदन. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 शारदा सदन. महर्षी कर्वेंनी शारदा सदन येथील विधवेशी पुनर्विवाह केला होता. पुढचा क्वेश्चन बघा, भाकरा नांगल धरण टिंबटिंब नदीवर बांधले आहे. तर भाकरा नांगल धरण हे
ऑप्शन 1 सतलज नदीवर बांधले आहे. सतलज नदीवर. पुढचा क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकापैकी नाही? तर ऑप्शन आहेत पाली, रांजणगाव, मोरगाव, गणपतीपुळे. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 गणपतीपुळे हे अष्टविनायकामध्ये मोडत नाही. बाकी पाली, रांजणगाव आणि मोरगाव हे अष्टविनायकामध्ये मोडतं. मित्रांनो, राहिलेले क्वेश्चन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कशी वाटली ते सांगा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.